नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण एक वाटी साबुदाण्यापासून खूप सारे साबुदाणा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत। इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे, तो आपण प्रथम बाउल मध्ये काढून घेऊया। यामध्ये पाणी घालून साबुदाणा स्वच्छ धुवून घेऊया आणि यामधील पाणी काढून टाकूया। आपण एक वाटी साबुदाणा घेतला आहे, त्यासाठी एक वाटी पाणी घालून रात्रभरासाठी हा साबुदाणा झाकून ठेवूया। रात्रभरानंतर आपला साबुदाणा छान फुलला आहे आणि मोकळा सुद्धा झाला आहे। इथे मी एक पातेलं घेतलं आहे। एक वाटी साबुदाण्यासाठी आपण त्यामध्ये 5 वाटी पाणी घेणार आहोत। हे पाणी उकळण्यासाठी आपण पातेलं गॅसवरती ठेवूया। आता हा साबुदाणा छान उकळायला लागलाय आणि हळूहळू तो ट्रान्सपरंट व्हायला पण सुरुवात झाली आहे। मी एक हिरवी मिरची वाटून ठेवली आहे, ती आता यामध्ये घालून घेऊ। हे साबुदाणा पापड आपण उपवासासाठी सुद्धा वापरतो। मी यामध्ये अर्धा चमचा जिरे घालत आहे। तुम्ही उपवासाला जर जिरे खात नसाल तर जिरा नाही घातलात तरी चालेल। आपल्याला हे साबुदाणे लो टू मीडियम आचेवरती शिजवून घ्यायचे आहेत। साबुदाणे शिजतायत तोपर्यंत आपण बटाटे किसून घेणार आहोत। इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत। प्रथम आपण या बटाट्यांची साल काढून घेऊया आणि नंतर ते किसणीने किसून घेऊया। आता हा साबुदाणा शिजून छान ट्रान्सपरंट झाला आहे आणि हे मिश्रण पण ठीक झालं आहे। या स्टेजला आपण हा किसलेला बटाटा यामध्ये घालून घेऊया। बटाटा आपण शेवटी घातलाय कारण किसलेला बटाटा पटकन शिजतो आणि तो साबुदाण्यामध्ये दिसत नाही, त्यामुळे आपण तो शेवटी घातला आहे। आणि आधी पण किसून ठेवला नाही कारण तो काळा पडतो, म्हणून शेवटच्या 5 मिनिटांमध्ये बटाटा आयत्या वेळी किसून घातला आहे। बटाटा घातल्यानंतर 5 मिनिटांनी मी आता गॅस ऑफ करत आहे। इथे मी एका प्लास्टिक शीटवर बांगड्या ठेवल्या आहेत। अशा पद्धतीने एका आकाराचे सारखे व पटापट आपले साबुदाणा पापड घालून होतात। हे साबुदाणा पापड मी एक दिवस घरातच वाळवणार आहे व नंतर उन्हामध्ये वाळवून घेणार आहे।
आता हे साबुदाणा पापड छान वाळले आहेत आणि ट्रान्सपरंट झाले आहेत। आता आपण हे तळून बघूया। इथे तुम्ही बघू शकता की आपले साबुदाणा पापड किती छान फुलले आहेत व आकाराने पण दुप्पट झाले आहेत, तसेच चवीलाही मस्त आणि कुरकुरीत झाले आहेत। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।